आयज आमचे रुग्णाबाद दवल्ले एज्युकेशन सोसायटी तर्फे आम्ही नावेली मतदारसंघातल्या जे SSC भुरगे आहात जे 70% अबाव आणि 12वीचे जे भुरगे आहात 70% अबाव या सगळ्या अशा आम्ही 150 भुरग्यांचा आज आम्ही या आखीबाज पंचायतीच्या वल्यान आम्ही त्यांचा सत्कार केला आणि या वेळाचेर आमचे नरेंद्र सावेकर असलेले चीफ गेस्ट म्हणून ज्येष्ठ वक्ता म्हणून आमचे विठोबा देसाय हे हेडमास्टर शिक्षिका स्कुलाचे तसेच आमचे सर्वानंद भगत तसेच आमचे दवल्लेचे सरपंच संतोष आकेबाचे संतोष मिलिंद साळुंके बाकीचे पंच आणि संस्थेचे सगळे मेंबर उपस्थित असलेले आहे. खूप बरेच दिसता की आमच्या या नावेली मतदारसंघात जे भुरग्यांनी बरो स्कोर करून हे आपले एक टॅलेंट दाखयले असा. या वेळाचेर भुरग्यांक आम्ही सगळ्यांचा सत्कार केला आणि भुरग्यांक आम्ही एकूच आम्ही एडवायस दिला की तुम्ही आनी बरें शिका, बरें नाव कमया, डॉक्टर इंजिनियर प्रोफेसर तुम्ही जाया आणि आवय बापाचे नाव वयर काढा. तुमच्या खातीर पेरंट्स खूप त्रास घेतात आणि त्याचे तुम्ही फळ आज आपल्या पेरंट्सान दिल्ले आसा. आमची संस्था सदांच लोकांना या भुरग्यांचा सत्कार करता. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही असेच भुरग्यां खातीर वावरतले. या वेळाचेर तुम्ही सगळे जमले आमी तुमकां देव बरें करूं म्हणटा. या इन्स्टिट्यूशनान रुमडामोळ एज्युकेशन सोसायटीन तुमचो जो भोवमान केला हो सदांच लक्षांत धरात. तुमच्या घरा भितर जशे पेरंट्स आसात तशे स्कुला भितर टीचर आसात आणि समाजा भितर तुमकां सगळ्यांचो आदर करपी तुमचो भोवमान करपी अशा पद्धतीच्यो सोसायटी आणि संस्था आणि आमदार आणि लोक आसात की जेका लागून तुमकां हो सगळो मान मेळटा. तो तुम्ही सगळ्यांनी लक्षांत दवरचो अशें तुमकां सगळ्यांक मागता. तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता, सगळ्या टिचर्सांचे पेरंट्सांचे अभिनंदन करता आणि तुमकां सगळ्या तुमच्या मुखावेल्या वाटचाली खातीर शुभेच्छा दिता आणि 4 उतरां सोंपयता. देव बरें करूं.